दिल्ली आहे लंडन किती थंड रे सारखे ए घाणेल नव्हतं याचं पाणी आहे नशे अरे जॅकेट घे रे वेच्याने मादली अरे माका किती खबर असा रे इथले थंड आहे म्हणलं लंडन शी ये मनीस रे चल चल वीड मार्या रे वीड मार्या ओल्या गोव्या मेवता रे बाबा. यार यार अरे वीड म्हणजे किती रे ते झाडा ते पाना पडत असतं ते अरे लोलिया ओल्या गोव्या मेवता रे वीड रे वीड अरे वीड म्हणजे किती रे ते झाडा अरे अरे माझे डीलर हा नाही का एक मिनिट माझे डीलर अरे बा माझे डीलर यो मेळ्या आता का जिंगाला खुलाला चेक करूया आम्ही चल चल यो म्हणजे म्हाका दिसता ते झाडा दिसता म्हाका आम्ही झाडा म्हणाय का ते गोळ्या तुका तंबाखू दाखवता म्हणजे माझे तंबाखू तुका दाखवता दा चल बा चेक करूया काय पाड घालतच यावा भेंडीत अरे असं ते होणार चल यार ओ तो खापरा दिसता का माझा डीलर रे ओ तर खापर रे ओय ओय हा चल चल चेक करूया चल चल मिळवली रे भेट मिळवली रे बा पण म्हाका डाऊट लागता रे वीड म्हणजे ते झाडाच रे अरे यो रे तू My man, you alright? Yeah, you alright? yeah ते न्यू डीलर आमचा He's your friend, huh? Good, good. Where is he from? हा माल माल What do you mean? Oh, in a bit. Wait, but it's gonna cost you £20, yeah? आणि त्याला दे रे काय रे Okay, good. I just got it here. Very fresh, very fresh. Look, very fresh, yeah? Very fresh. एंका कसा फुटून जातोय बीड नु ग्रास स्मोक सम ट्रीज बॉय अरे दी रे अरे पयली पैसे मागीर वीड रे आतिंदर ना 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 पैसे घे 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 ओय एका म्हणता बीड बाबा पानाम रे बाबा आमच्या पानाम रे झाडाची ते आयजू जाळला मरे मार्केट तेका लागून दिसता दही ती पाड पडिल्या बीड रे नाच चालू रे तो पाड पडिल्लो बिस्माळ घेऊन गेला मरे खापरी खापरी अरे बाबा ते गाडी सांगतो काय हापऱ्याचे केन्ना विश्वास दवरपाचो न्हू आता तुझी सीन जाले मरे बाबा तुका सांगलोले पहिले चोय म्हण ते हापरीच ते केन्ना घरे जावपा ना कळले न्हू रे आमच्या गोंयचे भुरगे लंडन येता आनी आमकां गोंयकारां कशें शिकयताय सांगलेले तुका हे हापऱ्याचे केन्ना विश्वास दवरपा न्हू हापरीत रे रेबडाले तुटले 20 पाउंड घेऊन गेले चल चल बाबा आम्ही या आता व्हेरी गुड मेल्या पुरो पाड पडिल्लो मरतलो आता चल या